दिसायला जितका क्रीमी खायला तितकाच टेस्टी असा हा शुरकुर्मा आहे। नमस्कार फ्रेंड्स, मी अर्चना घरच्या स्वाद यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते। आज आपण किचनमध्ये शुरकुर्माची रेसिपी पाहणार आहोत। एकदम करायला सोपी पद्धत वापरून आज आपण बनवणार आहोत। तर तुम्ही कलर बघताय, खूप सुरेख असा कलर आलेला आहे। तर शुरकुर्म्याची रेसिपी करण्यासाठी अगोदर आपल्याला ड्रायफ्रुट्स कटिंग करून घ्यावे लागतात। तर इथं मी गरम पाण्यामध्ये काजू, बदाम आणि चारोळे 2 तास भिजायला ठेवलेलं होतं आणि बदामाची जी साल आहे ती वरची काढली, त्याचबरोबर चारोळ्याची सुद्धा साल काढून हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते आपल्याला सुकायला ठेवायचे। आणि त्याचबरोबर इथं मी 15 ते 20 काजू घेतलेले आहेत, त्याचबरोबर बदाम घेतलेले आहेत 15 ते 20, चारोळे 2 चमचे भरून आणि 1 चमचा किशमिश, त्याचबरोबर इथं मी सुकं खोबरे घेतलेलं आहे आणि खजूर किंवा तुम्ही जी बारीक खारीक असते ती बारीक कट करून घ्यायची आहे। तर इथं मी पॅनमध्ये 1 चमचाभर तूप टाकलेलं आहे। तूप वितळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अगोदर ड्रायफ्रूट जे आहेत, जे नट्स ते आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत गुलाबी रंगाचं होईपर्यंत। तर अगोदर आपल्याला बदाम टाकायचे आहेत, कारण काजू पटकन तळले जातात, त्यामुळे बदाम अगोदर भाजून घ्यायचे आणि नंतरनं सगळे ड्रायफ्रूट्स टाकायचे। इथे मी जे आपले ड्रायफ्रुट्स आहेत ते सगळे टाकून घेतलेले आहेत, मनुके, त्याचबरोबर सुकं खोबरं लास्टला टाकायचं, कारण सुकं जे खोबरं आहे ते पटकन तळलं जातं आणि त्यामध्येच जी आपण खारीक आहे ती टाकलेली आहे। जे सुकं खोबरं आहे ते थोडंसं ऑप्शनल आहे, पण यामध्ये खूप चांगलं लागतं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा। सहसा कोण शुरकुर्म्यामध्ये सुकं खोबरं टाकत नाही, पण सुकं खोबऱ्याने शुरकुर्म्याची टेस्ट चांगली लागते। आणि हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते पटकन तळले जातात। गॅसची जी फ्लेम आहे ना एकदम लो ठेवा आणि तुम्ही बघताय जे नट्स आहेत, जे आपले ड्रायफ्रुट्स ते चांगले गोल्डन होईपर्यंत मी तळून घेतलेले आहेत आणि एका प्लेटमध्ये काढायचं आणि थंड करायला ठेवायचं। त्याच पॅनमध्ये आता मी अर्धा चमचा साजूक तूप टाकलेलं आहे आणि जे शेवाळ्या आहेत त्या घेतलेल्या आहेत। या शेवाळ्या आपल्याला या तुपामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे। आपण जे रेग्युलर शेवळे असते त्यापेक्षा खूप बारीक शुरकुर्म्यासाठी शेवळ्याचा वापर केलेला जातो आणि ह्यासुद्धा आपल्याला 1-2 मिनिटं कमी गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत आणि सतत हलवून आपल्याला हे भाजायचे, जास्त करपवायचं नाही, कारण या खूप बारीक असल्यामुळं ते पटकन भाजले जातात। दोन मिनिटानंतर या शेवाळ्या तुम्ही बघताय खूप सुरेख असा कलर येतो, इतपतच आपल्याला भाजायच्या आहेत, म्हणजे ज्या शेवाळ्या आहेत त्या खायला शुरकुर्म्यामध्ये चांगले लागतात। आता इथे एका पातेल्यामध्ये मी 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे, हे 1 लिटर झालेलं आहे आणि नंतरनं मी पुन्हा अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे। तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार इथं शुरकुर्मा करू शकता। जर शुरकुर्मा तुम्हाला पातळ हवा असेल तर तुम्ही जी शेवाळ्या आहेत ते कमी ठेवायच्या आणि तुम्ही बघताय आता आपल्याला हे जे दूध आहे एकदम गरम करून घ्यायचं आहे। तुम्ही बघताय दुधाला उकळी आलेला आहे आणि दूध सतत हलवायचं, म्हणजे दूध जे आहे ते तळाशी चिटकणार नाही। दूध उकळी आल्यानंतर आपण जे ड्रायफ्रुट्स आहेत भाजून ठेवलेले ते घालायचे। ड्रायफ्रूट आपण चांगले रोस्ट करून घेतलेले आहे, जेव्हा आपण ते खातो शुरकुर्म्यामध्ये क्रंची एकदम छान लागतात खायला। ड्रायफ्रूट टाकून झाल्यानंतर हे जे दूध आहे आपल्याला चांगलं 5 ते 6 मिनिटं कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे सॉफ्ट होतात आणि जे ड्रायफ्रूट भाजल्यानंतर आपण दूध शिजवतो त्यावेळी त्याचा कलरसुद्धा चेंज होतो। यामध्ये आपल्याला जसं आपण यूट्यूबवर खूप सारे असे व्हिडिओ आहेत की त्यामध्ये साखरे जे कॅरमल करून यामध्ये टाकतात आणि त्याचा कलर चेंज करतात, पण त्याची अजिबात आवश्यकता नाही। तुम्ही अशा पद्धतीनं जर दूध आणखी 5 ते 6 मिनिटं शिजवून घ्यायचं, म्हणजे दुधाला खूप छान असा कलर येतो। तुम्ही बघताय जसजसं आपण हे दूध या ड्रायफ्रूटमध्ये शिजवतो तसतसं याचा कलर जे आहे तो चेंज होतो, त्यामुळे जी कॅरमल केलेली जी साखर आहे त्याची जी टेस्ट आहे थोडीशी जास्त प्रमाणात जर झालं तर कडवट लागते, त्यामुळे नॅचरल अशा पद्धतीने करून पहा, खूप छान असंच लागतं।
आणि जे आपण भाजून घेतलेल्या शेवाळ्या होत्या त्या घालायच्या. आता तुम्हाला जी शुरकुर्मा आहे खूप पातळ हवा असेल तर इथं शेवाळ्याचं जे प्रमाण आहे ते कमी टाका, आणि जर थोडंसं तुम्हाला थिक हवं असेल तर थोडंसं इथं मी जास्त टाकलेलं आहे, कारण मी थोडंसं दाटसर बनवणार आहे त्यामुळे. आणि तुम्ही जसजसं हलवतात तसतसं 1 ते 2 मिनिटामध्ये दूध जे आहे ते थोडंसं घट्टसर व्हायला लागतं, आणि हे आपल्याला सतत हलवायचं आहे म्हणजे ते तळाशी चिटकणार नाही. आणि यामध्येच इथं मी 1 छोटी वाटी जी आहे ती साखर टाकलेली आहे. तुम्हाला गोड किती हवा आहे त्यानुसार यामध्ये साखर टाकू शकता. तर इथं मी 1 वाटी छोटीशी साखर टाकलेली आहे, कारण मी इथं गोडाचं प्रमाण कमीच ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथं मी 2 चमचे पिठी साखर आणि त्याचबरोबर 5 विलायची मिक्सरला लावून बारीक करून घेतलेली आहे आणि ती घालायची वरून. जेव्हा तुम्ही साखर टाकत असता दुधामध्ये त्यावेळी गॅसची फ्लेम कमी ठेवा. काय होतं बऱ्याच वेळा आपण साखर आणि जर एकदम डायरेक्टली टाकलं तर ते दूध फुटू शकतो. कारण माझ्याकडनं 1-2 वेळा, बऱ्याच वेळा असं झालेलं होतं की 2 वेळा की मी एकदम डायरेक्टली साखर दुधामध्ये टाकली होती शुरकुर्म्यामध्ये, त्यावेळी एकदम दूध फाटतं बघा, त्या पद्धतीने झालेलं होतं. जेव्हा तुम्ही दूध कुठल्याही पातेल्यात गरम करत असता त्यावेळी त्या पातेल्यामध्ये गरम पाणी टाकून 1 उकळी काढायचं, म्हणजे जे पातेलं आहे आपण एखाद्या वेळी काय बनवलेलं असेल तर त्यामुळे दूधसुद्धा फाटू शकतं. त्यामुळे गरम पाण्याने अगोदर पातेलं स्वच्छ धुवा, मग दूध गरम करून टाका. आणि तुम्ही बघताय मस्त असा आपला शुरकुर्मा जे आहे एकदम क्रीमी, आणि कलर बघाल तर एकदम सुरेख आलेला आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं साखरेचं कॅरमल करून आपण टाकलेलं नाही, त्याचबरोबर कलर न टाकता तुम्ही बघताय किती सुरेख असा कलर आलेला आहे. दूध तुम्ही जरा थोडंसं आटवायचं, म्हणजे जो कलर आहे खूप सुरेख येतो. तुम्हाला आणखी रिच फ्लेवर हवा असेल तर तुम्ही यामध्ये जो खवा आहे तो थोडासा टाका, म्हणजे त्याने सुद्धा टेस्ट खूप सुरेख लागते. त्याचबरोबर पण घरच्यांना आणखी इम्प्रेशन, आणखी सुरेख दिसण्यासाठी इथे छोटे छोटे गुलाबाचे पाकळ्या आपण कट करून लावू शकता. जेव्हा तुमच्या घरी एखादं फेस्टिवल असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही जी शुरकुर्म्याची रेसिपी आहे ती नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब